नमस्कार मित्रांनो, नुकतं स्टेट बँक ऑफ इंडिया म्हणजे SBIमध्ये एकूण 61 जागांसाठी भरती निघाली आहे. ही जी भरती निघाली आहे ती निघाली अप्रेंटिस या पदासाठी. तर मित्रांनो, जो कोणी SBIमध्ये म्हणजे स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये नोकरी करण्याची इच्छा असेल तर त्यांच्यासाठी ही महत्त्वाची भरती आहे. तर आज आपण ह्याच भरतीसंदर्भात सर्व माहिती जी आहे तर ते स्टेप बाय स्टेप बघणार आहे की या भरतीसाठी तुम्ही कशाप्रकारे ऑनलाईन अर्ज करू शकता, त्याचबरोबर या भरतीसाठी किती एज्युकेशन लागेल, त्याचबरोबर या भरतीसाठी अप्लाय करण्यासाठी एज लिमिट किती आहे, तर सर्व माहिती आज आपण स्टेप बाय स्टेप या भरतीबद्दल जाणून घेऊया. तर मित्रांनो, तुम्हाला एक विनंती आहे की हा व्हिडिओ शॉर्टपर्यंत नक्की बघा. जर तुम्ही हा व्हिडिओ शॉर्टपर्यंत नक्की बघितला तर तुम्हाला गॅरंटी देतो की तुम्हाला कुणालाही या भरतीबद्दल काही विचारण्याची गरज पडणार नाही. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आपण सविस्तररित्या बघून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं, चॅनलला सबस्क्राईब करून द्या. त्याचबरोबर त्याच्या बाजूला जो बेल आयकॉन आहे तो सुद्धा दाबून द्या, सो दॅट तुम्हाला अशाच प्रकारच्या दररोज नवनवीन अपडेट्स मिळत जातील. चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओ संदर्भात सविस्तररित्या जाणून घेऊया. बघा, नुकतंच जे आहे तर ते स्टेट बँक ऑफ इंडिया म्हणजे SBIमध्ये जे अप्रेंटिस या पदासाठी भरती निघाली आहे तर त्या भरतीसंदर्भात आज आपण स्टेप बाय स्टेप जे आहे तर ते आता बघणार आहे. बघा, तर आज आपण महत्त्वाचे मुद्दे डिस्कस करणार आहे की एकूण जागा किती असतील, त्याचबरोबर जे शैक्षणिक पात्रता काय लागेल, वयोमर्यादा किती लागेल, त्याचबरोबर नोकरीचं ठिकाण कुठलं असेल, फी किती लागेल, त्याचबरोबर आपण बघणार आहे की अटी व शर्तीवर तुम्हाला अर्ज कोठे करावा लागेल, कागदपत्रे आणि वेतन किती असेल, आणि त्याचबरोबर जे आहे तर ते परीक्षा दिनांक कुठला असेल आणि निवड प्रक्रिया म्हणजे सिलेक्शन प्रोसेस कशी असेल, आणि त्यानंतर आपण शेवटी बघणार आहे की तुम्ही याच्यासाठी कशाप्रकारे ऑनलाईन अर्ज करू शकाल. चला तर स्टेप बाय स्टेप सर्व माहिती आता आपण बघून घेऊया. बघा, एकूण जागा ज्या आहेत तर ते 61 जागा आहेत, म्हणजे 61 जागांसाठी जी आहे तर ती भरती घेतली जाईल. या 61 जागांपैकी महाराष्ट्रामध्ये एकूण 375 जागा आहेत. बघा, पदाचे जे नाव आहे तर ते अप्रेंटिस परीक्षार्थी, म्हणजे बघा ही जी भरती आहे तर ते अप्रेंटिस या पदासाठी निघालेली आहे. ही भरती जी आहे तर ते कायमस्वरूपी नाही आहे, ते फक्त एका वर्षासाठी ट्रेनिंग पिरियड आहे ज्यामध्ये तुम्हाला SBIबद्दल जे आहे तर ते ट्रेन केलं जाईल, आणि ते म्हणजे ही भरती जी आहे तर ते कायमस्वरूपी नाही आहे. तर मित्रांनो बघा, SC 977 जागा आहेत, ST 567 जागा आहेत, OBC 1375, EW 604 आणि ओपनसाठी 2577 जागा, म्हणजे असे एकूण 61 जागांसाठी जी भरती आहे तर ते 61 जागापैकी 375 जागा हे महाराष्ट्रामध्ये आहेत. बघा, शैक्षणिक पात्रता काय लागेल, बघा यासाठी तुम्ही कुठल्याही शाखेतले पदवीधर, म्हणजे कुठल्याही शाखेत तुमची, म्हणजे तुम्ही कुठल्याही याच्यामधून जर ग्रॅज्युएट झालेले असाल तर तुम्ही या भरतीसाठी जे आहे तर ते अप्लाय करू शकता. बघा, वयोमर्यादा यासाठी जे आहे तर ते ज्यांचं वय 20 ते 28 वर्षाच्या दरम्यान असेल तर ते या भरतीसाठी अप्लाय करू शकता. त्याचबरोबर SC ST कास्टसाठी 5 वर्ष रिलॅक्सेशन आहे आणि OBC कास्टसाठी 3 वर्ष रिलॅक्सेशन आहे. बघा, तर आता आपण बघूया की तुम्ही अर्ज कोठे करावा. बघा, तुम्हाला तुमचा ऑनलाईन अर्ज IBPSonline.IBPS.in SBI App Ajun 21 या संकेतस्थळावर भरावा लागेल. तर याची लिंक आहे ती मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो, तिथे जाऊन तुम्ही हा अर्ज जो आहे तर तो भरू शकता. त्याचबरोबर तुम्ही तुमचा ऑनलाईन अर्ज 26 जुलै 2021 वरील संकेतस्थळावर भरू शकता, म्हणजे हा अर्ज भरण्याची शेवटची जी तारीख आहे तर ती आहे 26 जुलै, म्हणजे तुम्ही 26 जुलैपर्यंत हा जो अर्ज आहे तर तो भरू शकता. त्याचबरोबर नोकरीचं ठिकाण जे आहे तर ते संपूर्ण भारत असेल. त्याचबरोबर वेतन किंवा स्टायपंड, बघा तुम्हाला 15,000 पर मंथ जो आहे तर ते वेतन दिलं जाईल. बघा, ही जी भरती आहे तर ते परमनंट नाही आहे, तर ती जी आहे तर ते फक्त एका वर्षाच्या पिरियडसाठी प्रशिक्षणार्थी म्हणजे ट्रेनिंग स्वरूपात आहे. तर तुम्हाला दर महिन्याला त्या ट्रेनिंग पिरियडमध्ये 15,000 रुपये जे आहेत तर ते दर महिन्याला दिले जातील. त्याचबरोबर आता आपण बघूया की हा अर्ज भरण्यासाठी तुम्हाला किती फी द्यावी लागेल. बघा, जनरल OBC आणि EWS कास्टसाठी तुम्हाला 300 रुपये फी असेल. त्याचबरोबर SC ST आणि PWD साठी कुठल्याही प्रकारची त्यांना फी नसेल. तर अटी व शर्ती बघूया. बघा, परीक्षेच्या वेळेस उमेदवारांना कोरोनाचे सर्व नियम पाळावे लागतील, अन्यथा त्यांची उमेदवारी रद्द होऊ शकते. ही भरती फक्त अप्रेंटिस म्हणून आहे, कायमस्वरूपी भरती नाही. बघा, ही जी भरती आहे तर ती अप्रेंटिस म्हणजे प्रशिक्षणार्थी ट्रेनिंग स्वरूपात आहे एका वर्षाच्या पिरियडसाठी, म्हणून ही भरती जी आहे तर ती कायमस्वरूपी भरती नाही. असे विद्यार्थी ज्यांनी याआधी अप्रेंटिसशिप केली असेल किंवा कुठे एका वर्षापेक्षा जास्त कालावधीसाठी नोकरी केली असेल म्हणजे सरकारी विभागात, तर ते या जागेसाठी अर्ज करू शकणार नाही, असंसुद्धा यामध्ये जे आहे तर ते नमूद केलेलं आहे. त्याचबरोबर तुम्हाला कुठकुठले कागदपत्र लागतील, बघा तुम्हाला तुमचा पासपोर्ट आकाराचा फोटो जो आहे तर तो ऑनलाईन अपलोड करावा लागेल. तुम्हाला तुमच्या ग्रॅज्युएशन डिटेल्स जे आहेत तर ते ऑनलाईन भरावे लागतील. त्याचबरोबर तुम्हाला तुमची स्कॅन केलेली सिग्नेचर जे आहे तर ते ऑनलाईन अपलोड करावी लागेल. तर आता आपण बघूया परीक्षा दिनांक. बघा, असं म्हटलं जात आहे की ही जी परीक्षा जी आहे तर ते August 2021 घेतलं जाईल असं जे आहे तर ते म्हटलं जात आहे. तर आता आपण बघूया निवड प्रक्रिया म्हणजे सिलेक्शन प्रोसेस, म्हणजे तुम्हाला कुठकुठल्या फेजेसमधून जावे लागेल या अंतर्गत सिलेक्ट होण्यासाठी. बघा, सर्वात पहिली प्रोसेस राहील तर ते राहील ऑनलाईन रिटर्न टेस्ट. तर हे ऑनलाईन रिटर्न टेस्ट 100 मार्क्सची असेल, ज्यामध्ये इंग्लिश 25 मार्क्ससाठी,
जनरल अवेअरनेस 25, रिजनिंग 25 आणि ॲप्टिट्यूड 25, तर असे एकूण 100 क्वेश्चन राहतील. एका तासामध्ये तुम्हाला सॉल्व करावे लागतील. जर तुम्ही हे जी टेस्ट पहिली क्वालिफाय झाले तर तुम्हाला दुसरी टेस्ट द्यावं लागेल, टेस्ट ऑफ लोकल लँग्वेज. ते जर टेस्ट ऑफ लोकल लँग्वेज पास झाले तर तुम्हाला सर्वात शेवटी तुमचं मेडिकल एक्झामिनेशन होईल. आणि हे तिन्ही स्टेजेसमधून तुम्ही गेल्यानंतर तुम्ही जे आहे तर ते याच्या अंतर्गत पूर्ण प्रोसेस अंतर्गत तुम्ही सिलेक्ट झालेले असाल. जर तुम्हाला या भरतीसंदर्भात पूर्ण ॲडव्हर्टाईजमेंट डिटेल बघायची असेल तर आपलं टेलिग्राम चॅनल सरकारी किडावर तुम्हाला ते ॲडव्हर्टाईजमेंट म्हणजे ते जाहिरात जे आहे तर ते तुम्हाला मिळून जाईल. चला तर आता आपण बघूया की या भरतीसाठी तुम्ही कशाप्रकारे ऑनलाईन अर्ज करू शकाल. त्यासाठी तुम्हाला या वेबसाईटवर यायचं आहे. तर या वेबसाईटची जी लिंक आहे ती मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो. त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही डायरेक्टली या वेबसाईटवर येऊ शकता. बघा इथं बघू शकता की 6 जुलैपासून जे आहे तर ते फॉर्म भरण्यास सुरुवात झाली आहे. आणि हा फॉर्म भरण्याची जी शेवटची तारीख आहे तर ती आहे 26 जुलै 2021. बघा त्याचबरोबर जे आहे तुम्ही बघू शकता की हे जी आहे तर ते ॲप्रेंटिस या पदासाठी भरती निघाली आहे. तर त्याबद्दल यांनी इथं माहिती दिली आहे. तर इथं बघा सर्वात आधी आपल्याला काय करायचं आहे तर तिथं सर्वात आधी आपल्याला रजिस्ट्रेशन करून घ्यायचं आहे. तर बघा इथं एक ऑप्शन आपल्याला ऑप्शन दिसेल क्लिक हिअर फॉर न्यू रजिस्ट्रेशन. तर आपल्याला क्लिक हिअर फॉर न्यू रजिस्ट्रेशन या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. क्लिक हिअर फॉर न्यू रजिस्ट्रेशन या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर आता तुमच्यासमोर जे तर ते पुढचा इंटरफेस जो आहे तो तुमच्यासमोर मित्रांनो येऊन जाईल. बघा अशा प्रकारचा इंटरफेस तुमच्यासमोर आल्यानंतर इथं तुम्हाला जे आहे तर ते मल्टिपल प्रोसिजर जे आहेत तर त्या मल्टिपल प्रोसेस तुम्हाला दिसतील. की सर्वात आधी जे आहे तुम्हाला बेसिक इन्फो भरावी लागेल, नंतर फोटो आणि सिग्नेचर, नंतर तुम्हाला डिटेल्स द्यावे लागतील, नंतर तुमच्या फॉर्मचा प्रिव्ह्यू दिसेल आणि नंतर तुम्हाला पेमेंट करावे लागेल. तर मी इथं बघा सर्वात आधी आपण आपल्या बेसिक इन्फो जे आहे तर ते भरून घेणार आहोत. बघा सर्वात आधी तुम्हाला तुमचं जे फर्स्ट नेम असेल तर तुम्हाला तुमचं सर्वात आधी फर्स्ट नेम टाकून घ्यायचं आहे. फर्स्ट नेम टाकून घेतल्यानंतर तुम्हाला तुमचं फर्स्ट नेम जे आहे तर ते कन्फर्म करायचं आहे. फर्स्ट नेम कन्फर्म झाल्यानंतर तुम्हाला तुमचं जे मिडल नेम असेल तर ते तुम्हाला तुमचं मिडल नेम टाकायचं आहे. मी माझं मिडल नेम जे आहे तर ते मिडल नेम टाकून घेतो. मिडल नेम टाकून घेतल्यानंतर पुन्हा तुम्हाला तुमचं मिडल नेम जे आहे तर ते कन्फर्म करायचं आहे. मी माझं मिडल नेम जे आहे तर ते कन्फर्म करून घेतो. त्यानंतर तुम्हाला मिडल नेम कन्फर्म करून झालं की तुम्हाला तुमचं जे लास्ट नेम आहे तर ते लास्ट नेम टाकायचं आहे. लास्ट नेम टाकून झाल्यानंतर पुन्हा तुम्हाला तुमचं जे लास्ट नेम आहे तर ते लास्ट नेम कन्फर्म करायचं आहे. आता तुमचं पूर्ण नाव जे आहे तर तिथे तुम्हाला दिसेल, तुमचं पूर्ण नाव फिलअप झालं आहे. तर आता तुम्हाला तुमचा जो मित्रांनो मोबाईल नंबर असेल तर तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर टाकून घ्यायचा आहे. मी माझा मोबाईल नंबर जो आहे तर तो टाकून घेतो. मोबाईल नंबर टाकून घेतल्यानंतर सिम्पल जे आहे तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर जो आहे तर तो पुन्हा एकदा टाकून घ्यायचा आहे. म्हणजे तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर जे आहे तर ते कन्फर्म करायचा आहे. मोबाईल नंबर पुन्हा एकदा टाकून घेतल्यानंतर तुम्ही तुमचा अल्टरनेटिव्ह मोबाईल नंबरसुद्धा देऊ शकता आणि नाही दिला तरी चालेल. परंतु माझं असं म्हणणं आहे की तुम्ही तुमचा अल्टरनेटिव्ह मोबाईल नंबरसुद्धा देऊन द्या. कारण मेन मोबाईल नंबरवर जर काही फॉल्ट आला तर तुम्हाला तुमचे मेसेज जे आहे तर ते अल्टरनेटिव्ह मोबाईलवर पाठवले जाऊ शकतात. त्यानंतर तुम्हाला तुमचा इथं ईमेल आय डी टाकणं गरजेचं आहे. मी माझा ईमेल आय डी जो आहे तर तो ईमेल आय डी इथं टाकून घेतो. तुमचा जो ईमेल आय डी असेल तो तुम्ही इथं टाकून घ्या. त्यानंतर तुम्हाला त्या ईमेल आय डीचा डोमेन नेम सिलेक्ट करायचा आहे. तो gmail.com आहे, हॉटमेल आहे, याहू आहे, जे कुठला तुमचं डोमेन असेल तर ते सिलेक्ट करा. ते डोमेन सिलेक्ट झाल्यानंतर तुम्हाला तुमचा जो ईमेल आय डी आहे तर तुम्हाला तुमचा ईमेल आय डी पुन्हा इथं टाकून घ्यायचा आहे. मी माझा ईमेल आय डी जो आहे तर तो पुन्हा इथं टाकून घेतो. बघा ईमेल आय डी पुन्हा इथं टाकून झाल्यानंतर तुम्हाला सिम्पल जे आहे तर तिथे एक ऑप्शन दिसेल बघा कॅपचा. तर जसा कॅपचा विचारलेला आहे म्हणजे सिक्युरिटी कोड, जसा सिक्युरिटी कोड कॅपचा विचारलेला असेल तसा टाकून घ्यायचा आहे. स्मॉल असेल तर स्मॉल, कॅपिटल असेल तर कॅपिटल. तर मी काय करतो तर हा कॅपचा जो आहे तर तो कॅपचा एकदा व्यवस्थितरित्या जो आहे तर तो फिलअप करून घेतो. आता कॅपचा जो आहे तर तो फिलअप झाल्यानंतर तुम्हाला इथे एक ऑप्शन दिसेल सेव्ह अँड नेक्स्ट. तर तुम्हाला सेव्ह अँड नेक्स्ट या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. बघा सेव्ह अँड नेक्स्ट या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर आता तुम्हाला जे तर ते सर्व डिटेल आता आपण भरलेले आहे. तुम्हाला ओके या बटनावर क्लिक करायचं आहे. बघा ओके या बटनावर क्लिक केल्यानंतर आता तुमच्यासमोर तुम्हाला तुमचा फोटो आणि सिग्नेचर जे आहे तर ते अपलोड करायचं आहे. बघा मी माझा फोटो जो आहे तर तो अपलोड करतो. बघा इथं तुम्हाला दिसेल गाईडलाईन्स फॉर स्कॅनिंग द फोटोग्राम अँड सिग्नेचर. बघा तर तुम्हाला तुमच्यासमोर जे आहे तर त्या गाईडलाईन्स इथं त्या फोटो अपलोड करण्यासंदर्भात गाईडलाईन्स इथं सांगण्यात आलेलं आहे की बघा फोटोग्राम इमेज, फोटोग्राफ इमेजची जी साईज आहे जर ते 200 ते 230 पिक्सल साईज असली पाहिजे. त्याचबरोबर फोटोग्राफची जी साईज आहे तर ते 20 ते 50 KB असली पाहिजे. म्हणजे 20 ते 50 KB दरम्यान तुमच्या फोटोची जी आहे तर ते साईज असली पाहिजे. त्याचबरोबर जे आहे तर ते तुम्हाला या वेबसाईटवर जाऊन जे आहे तर तुम्ही तुमची साईज जे आहे तर ते रिसाईज करू शकता. बघा हे वेबसाईट जी लिंक आहे ती मी डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देतो. या वेबसाईटवर येऊन जे आहे तर तुम्ही तुमच्या फोटो किंवा साईजची जी साईज आहे तर ते साईज रिसाईज करू शकता. बघा त्यानंतर इथं मी माझा जो फोटो आहे तर तो फोटो अपलोड करून घेतो. तुम्हाला तुमचा जो फोटो जो आहे तर तो रिसाईज झाल्यानंतर तुम्हाला तुमचा फोटो काय करायचा इथं अपलोड करून घ्यायचा आहे. मी माझा फोटो जो आहे मित्रांनो तर तो फोटो काय करतो इथं अपलोड करून घेतो. बघा माझा जो फोटो जो आहे तर तो आता माझा फोटो जो आहे तर तो अपलोड झालेला आहे इथं तुम्ही बघू शकता. आता मी काय करणार आहे माझी जी साईन आहे तर मी माझी साईन जी आहे तर ते इथं अपलोड करून घेणार आहे. बघा इथं साईन बाबतीतसुद्धा जे आहे तर त्यांनी गाईडलाईन्स दिले आहेत तर ते तुम्ही साईन अपलोड करतानासुद्धा ज्या गाईडलाईन्स जे आहेत तर ते सुद्धा तुम्ही बघू शकता. बघा
त्यांनी इथं जे आहे तर त्यांनी सर्व माहिती जी आहे तर ते साईनबद्दलसुद्धा सांगितलेली आहे की सिग्नेचर जी आहे तर ते 140x60 पिक्सलमध्ये असली पाहिजे आणि सिग्नेचरची साईज आहे तर ते 10 ते 20 KB दरम्यान असली पाहिजे. तर तुम्ही या वेबसाईटवर येऊन जे तर तुमचे साईन जे तर ते व्यवस्थित जे आहे तर ते रिसाईज करू शकता. त्यानंतर जे तर सिम्पल मी माझी जी साईन आहे तर ती साईन अपलोड करून घेणार आहे. तुमची जिथं कुठं साईन असेल तर तुम्हाला काय करायची ते साईन अपलोड करायची आहे. बघा एकदा का साईन अपलोड झाली की बघा आता माझी जी साईन आहे तर माझी साईनसुद्धा जी आहे तर ते व्यवस्थितरित्या अपलोड झाली आहे. तर आता माझा फोटो आणि माझी साईन जी आहे तर ते अपलोड झालेली आहे. तर इथं तुम्ही वरती तुमचा रजिस्ट्रेशन नंबर आणि पासवर्डसुद्धा बघू शकता आणि तुमच्या मोबाईल नंबरवरसुद्धा रजिस्ट्रेशन नंबर आणि पासवर्ड पाठवलेला आहे. तर आता तुम्हाला सिम्पल नेक्स्ट या बटनावर क्लिक करायचं आहे. बघा नेक्स्ट या बटनावर क्लिक केल्यानंतर आता तुमच्यासमोरच्या मित्रांनो नेक्स्ट प्रोसेस जी आहे तर तुमच्यासमोर येईल. बघा अशा प्रकारची नेक्स्ट प्रोसेस जी आहे तर मित्रांनो तुमच्यासमोर आलेली असेल. बघा अशा प्रकारची प्रोसेस आल्यानंतर इथं तुम्हाला विचारते की सिलेक्ट यू वॉन्ट टू अप्लाय फॉर. तुम्हाला जे आहे तर ते कोणत्या राज्यासाठी किंवा केंद्रशासित प्रदेशासाठी अप्लाय करायचं आहे तर ते तुम्हाला काय करायचं आहे इथं द्यावं लागेल. जसं आपल्याला जसं मला महाराष्ट्रासाठी अप्लाय करायचं आहे म्हणून मी इथं महाराष्ट्र सिलेक्ट करतो. त्यानंतर विचारते तुम्हाला ऑफिशियल लँग्वेज सिलेक्ट करायची आहे तर आपली मराठीच आहे तर इथं मराठी ऑलरेडी आली आहे. त्यानंतर इथं ऑप्शन येते आर यू प्रोफिशियंट इन रीडिंग रायटिंग स्पीकिंग इन अंडरस्टँड इन एनी वन ऑफ स्पेसिफाईड लोकल लँग्वेज दॅट स्टेट येस. तर म्हणजे तुम्ही जे आहे तर ते तुम्ही मराठी जे आहे तर ते प्रॉपररित्या वाचू शकता लिहू शकता बोलू शकता तर तुम्हाला येसवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर विचारते की डू यू हॅव 10th or 12th स्टँडर्ड मार्क शीट्स ऑर सर्टिफिकेट. म्हणजे तुमच्याकडे अशा प्रकारचं प्रूफ आहे की तुम्ही 10वी किंवा 12वीमध्ये जे आहे तर ते मराठी लँग्वेजमधून जे आहे तर ते म्हणजे मराठी तुम्हाला भाषा शिकायला होती तर तुम्हाला येस करायचं आहे अदरवाईज तुम्हाला नो करायचं आहे. त्यानंतर जे आहे तुम्हाला डिस्ट्रिक्ट निवडायचं आहे तर मी काय करतो इथं डिस्ट्रिक्ट 1 जे आहे तर ते सिलेक्ट करतो. बघा कुठल्या डिस्ट्रिक्टसाठी तुम्हाला अप्लाय करायचं आहे ट्रेनिंगसाठी ते तुम्हाला जे आहे तर ते सिलेक्ट करायचं आहे. मी सर्वात आधी इथं बुलढाणा सिलेक्ट करतो. तुम्ही तुमच्यानुसार जे प्रिफरेबल जे डिस्ट्रिक्ट जे आहे तर ते सिलेक्ट करू शकता. जसं तुम्हाला जे कुठलं डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करायचं असेल ते तुम्ही डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करा. त्यानंतर जे आहे म्हणजे तुम्ही तुमच्यानुसार प्रिफरन्स देऊ शकता डिस्ट्रिक्ट 1, डिस्ट्रिक्ट 2, डिस्ट्रिक्ट 3. त्यानंतर तुम्हाला तुमची इथं कॅटेगरी निवडायची आहे ओपन आहे OBC आहे EWS आहे SC आहे ST आहे. कॅटेगरी निवडायची आहे त्यानुसार कॅटेगरी निवडल्यानंतर जे आहे तर तुम्हाला सबकास्ट असेल तर तुम्ही इथं सबकास्टसुद्धा देऊ शकता. सबकास्ट दिली तरी चालते नाही दिली तरी चालते काही असं कन्फर्म म्हणजे कंपल्सरी नाही आहे. त्यानंतर इथं विचारते की तुम्ही अपंग आहा का म्हणजे तुम्ही 40%पेक्षा जास्त अपंग आहा का. असेल तर येस करा नसेल तर नो करा. जर तुम्ही येस केलं तर तुम्हाला ही जी इन्फॉर्मेशन जी आहे तर ते सर्व इन्फॉर्मेशन भरावी लागेल. अन्यथा तुम्हाला जे आहे तर ते नोवर क्लिक करायचं आहे. बघा नोवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला खाली स्क्रोल डाऊन करायचं आहे आणि इथं विचारते तुम्ही की आर यू सफरिंग फ्रॉम सेरेबल पाल्सी ऑर यू आर रायटिंग स्पीड इज अफेक्टेड. असेल तर येस करायचं आहे नसेल तर नो करायचं आहे. ते ऑलरेडी ऑप्शन येतच नाही आहे. त्यानंतर जे खाली स्क्रोल डाऊन करायचं आहे आणि इथे तुम्हाला विचारते की बघा आय ॲक्सेप्ट द गाईडलाईन्स फॉर स्क्राईब. तर तुम्हाला यावर काय करायचं आहे टिक केलं तरी चालते नाही टिक केलं तरी चालते. बघा रिलिजन टू विच यू बिलॉंग म्हणजे तुम्ही तुमचा धर्म कोणता आहे तर तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. हिंदू आहे मुस्लिम आहे सिख आहे जो कुठला धर्म असेल तो धर्म सिलेक्ट करून घ्या. त्यानंतर विचारते की डू यू बिलॉंग टू रिलिजियस मायनॉरिटी कम्युनिटी. तुम्ही मायनॉरिटी कम्युनिटीशी रिलेटेड आहा का. असाल तर येस करा नसेल तर नो करा. त्यानंतर सिम्पल तुम्हाला तुमचा नॅशनल सिटिझनशिप ऑलरेडी इंडियन सिलेक्ट होऊन आलेली आहे तर तुम्हाला तुमचं स्टेट किंवा केंद्रशासित प्रदेश जो आहे तर तो तुम्हाला ज्या म्हणजे जे तुम्हाला स्टेट किंवा केंद्रशासित प्रदेशामध्ये तुम्हाला एक्झामिनेशनचे सेंटर हवं असेल तर ते तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. तर मी काय करतो इथं महाराष्ट्र सिलेक्ट करतो. त्यानंतर तुम्हाला सेंटर ऑफ एक्झामिनेशन महाराष्ट्रामध्ये निवडायचं आहे. जसं मला अमरावती पाहिजे तर मी इथं काय करतो अमरावती सिलेक्ट करतो. तुम्हाला जे कुठलं प्रिफरेबल असेल तर ते सेंटर जे आहे तुम्ही सिलेक्ट करून घ्या. ते सेंटर सिलेक्ट झाल्यानंतर तुम्हाला तुमची जी डेट ऑफ बर्थ आहे तुम्हाला तुमची डेट ऑफ बर्थ सिलेक्ट करून घ्यायची आहे. मी माझी डेट ऑफ बर्थ आहे ते डेट ऑफ बर्थ काय करतो इथे टाकून घेतो. बघा ते डेट ऑफ बर्थ सिम्पल टाकून झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे सिम्पल तुमची डेट ऑफ बर्थ टाकून झाली की तुम्हाला तुमचं इथं जेंडर विचारते तर तुम्ही मेल आ फिमेल आ अदर्स आहात तर ते तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला विचारते की तुम्हाला जुडे ब्रदर किंवा जुड्या बहिणी आहेत का. असेल तर येस करा नसेल तर नो करा. जर तुम्ही येस क्लिक केलं तर तुम्हाला पूर्ण इन्फॉर्मेशन जे आहे तर ते भरावे लागेल. त्या ट्विनचं नाव त्या ट्विनचं जेंडर द्यावं लागेल. अन्यथा तुम्हाला नोवर क्लिक करायचं आहे. नोवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला विचारतं की तुमचं मॅरिड इयर स्टेटस म्हणजे तुमचं लग्न झालेलं आहे मॅरिड आहा अनमॅरिड आहा तुम्ही विधवा आहा किंवा डिवोर्स झालेलं आहे जे कुठलं असेल तुम्ही सिलेक्ट करून घ्या. मी तर अनमॅरिडवर क्लिक करतो. त्यानंतर तुमच्या फादरचं पहिलं नाव जे आहे तर ते टाकून घ्यायचं आहे. मी माझं फादरचं जे पहिलं नाव आहे तर ते टाकून घेतो. पहिलं नाव टाकून झाल्यानंतर फादरचं जे मिडल नेम असेल तर ते फादरचं तुम्हाला मिडल नेम म्हणजे मिडल नेम जे आहे तर ते टाकून घ्यायचं आहे. फादरचं मिडल नेम टाकून झाल्यानंतर तुम्हाला फादरचे जे लास्ट नेम असेल तर ते फादरचं लास्ट नेम टाकायचं आहे. तुम्हाला मदरचं पहिलं नेम जे असेल तर ते मदरचं पहिलं नेम तुम्हाला इथं टाकून घ्यायचं आहे. मदरचं पहिलं नेम टाकून झाल्यानंतर तुम्हाला मदरचं मिडल नेम टाकून घ्यायचं आहे. मी माझ्या मदरचं मिडल नेम जे आहे तर ते टाकून घेतो. मदरचं मिडल नेम टाकून झाल्यानंतर तुम्हाला मदरचंसुद्धा लास्ट नेम टाकून घ्यायचं आहे. लास्ट नेम टाकून झाल्यानंतर
तुम्हाला स्पॉर्ट्स फर्स्ट नेम टाकू शकता, स्पॉर्ट्स मिडल नेम टाकायचं आहे किंवा स्पॉर्ट्स लास्ट नेम तुम्ही टाकू शकता. त्यानंतर तुम्हाला तुमचा ॲड्रेस जो आहे तर तो तुम्हाला तुमचा ॲड्रेस भरायचा आहे. मी माझा ॲड्रेस जो आहे तर तो ॲड्रेस टाकून घेतो. त्यानंतर तुम्ही ॲड्रेस 2, ॲड्रेस 3 जो आहे तर तो इथं टाकू शकता. कंपल्सरी नाही आहे, जर तुम्हाला टाकायचं असेल तर तुम्ही ॲड्रेस 2, 3 टाकू शकता. त्यानंतर सिंपल जे आहे तुम्हाला तुमचं जे डिस्ट्रिक्ट आहे तर ते डिस्ट्रिक्ट इथं टाकून घ्यायचं आहे. मी माझं डिस्ट्रिक्ट जे आहे तर ते डिस्ट्रिक्ट काय करतो इथं टाकून घेतो. डिस्ट्रिक्ट म्हणजे तुमचा जिल्हा सिलेक्ट झाल्यानंतर तुम्हाला तुमचं राज्य म्हणजे महाराष्ट्र आपल्याला सिलेक्ट करून घ्यायचं आहे. मी आपलं महाराष्ट्र जे आहे तर ते महाराष्ट्र काय करतो इथं सिलेक्ट करतो. बघा महाराष्ट्र सिलेक्ट झाल्यानंतर तुम्हाला इथं तुमचा पिनकोड जो आहे तर तो टाकून घ्यायचा आहे. बघा पिनकोड टाकून झाल्यानंतर तुम्हाला जर तुमचा ॲड्रेस जो असतो तर तो सेम करस्पॉन्ड परमनंट ॲड्रेस तुमचा सेम असेल करस्पॉन्डंट ॲड्रेसही तर तुम्हाला यावर टिक करायचा आहे. आणि जर तुम्हाला पूर्णच ॲड्रेस जो आहे तर तो टाकावा लागेल. मी इथं काय करतो, माझा जो करस्पॉन्डंट ॲड्रेस आणि परमनंट ॲड्रेस सेम आहे म्हणून मी यावर टिक करतो. बघा यावर टिक झाल्यानंतर तुम्हाला खाली स्क्रोल डाऊन करायचं आहे आणि इथं विचारते की चूज द ॲड्रेस फॉर GST इनव्हॉइसिंग. तुम्हाला GST जो आहे तर तो ॲड्रेस सिलेक्ट करायचा आहे. तुम्हाला कम्युनिकेशन ॲड्रेस पाहिजे की परमनंट, जे कुठला सिलेक्ट करायचं आहे ते सिलेक्ट करून घ्या. त्यानंतर सिंपल इथं तुम्हाला अमाऊंट फी किती तुम्हाला अप्लिकेबल आहे ते दिसेल. जसं आपल्याला माहिती आहे की SC ST PWD कुठल्याही प्रकारची फी नाही. OBC आणि ओपनला 300 रुपये फी जी आहे तर ते भरावी लागेल. ही सर्व माहिती भरल्यानंतर तुम्हाला एक ऑप्शन दिसेल व्हॅलिडेट युअर डिटेल्स. तर तुम्हाला व्हॅलिडेट युअर डिटेल्स या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. बघा व्हॅलिडेट युअर डिटेल्स ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर आता तुमचे डिटेल्स जे आहेत तर ते व्हॅलिडेट केल्या जातात. बघा तुम्ही व्हेरीफाईड सक्सेसफुली दिसेल. तर आता तुम्हाला सिंपल काय करावं लागेल, सेव्ह अँड नेक्स्ट या बटनावर क्लिक करायचं आहे. बघा सेव्ह अँड नेक्स्ट या बटनावर क्लिक केल्यानंतर आता तुमच्यासमोर ज्या मित्रांनो पुढची प्रोसेस येईल, तर तुमच्यासमोर पुढची प्रोसेस आलेली आहे. बघा तुम्हाला पुढच्या डिटेल्स जे आहेत तर ते भराव्या लागतील. तर तुम्हाला तुमचं ग्रॅज्युएशन सिलेक्ट करावं लागेल की कुठली स्ट्रीम आहे ज्यामधून तुमचं ग्रॅज्युएशन झालेलं आहे. त्यानंतर तुमच्या कॉलेजची किंवा युनिव्हर्सिटीचं जे आहे तर ते तुम्हाला इथं नाव लिहायचं की कुठल्या कॉलेज किंवा युनिव्हर्सिटीतून तुमचं जे आहे तर ते ग्रॅज्युएशन झालेलं आहे. त्यानंतर ते तुम्ही कुठल्या डेट ऑफ पासिंग कुठल्या डेटला तुमचं ग्रॅज्युएशन झालेलं आहे तर ते डेट जे आहे तर तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. मी त्याची डेट जी आहे तर ते काय करतो सिलेक्ट करतो. ते इन्फॉर्मेशन टाकल्यानंतर तुम्हाला किती मार्क्स जे आहे तर ते ॲग्रिगेट मार्क्स तुम्हाला ऑप्टेन झाले असतील तर ते तुम्हाला ॲग्रिगेट मार्क्स टाकावे लागतील. त्यानंतर जे म्हणजे तुमचे जेवढे मार्क ॲग्रिगेट होत असतील तर ते ॲग्रिगेट टाकायचे आहे. त्याचबरोबर तुमचा CGPA तुम्हाला किती CGPA होता तर तुम्हाला तुमचा CGPA जो आहे तर तो टाकून घ्यायचा आहे. CGPA टाकून झाल्यानंतर तुम्हाला मॅक्झिमम मार्क्स टोटल किती होते तर CGPA टाकल्यानंतर नाही टाकलं तरी चालते, एक कुठला तुम्हाला टाकायचं आहे. त्यानंतर तुम्हाला टोटल CGPA जे आहे तर ते टोटल CGPAसुद्धा जो आहे तुम्हाला टाकू शकता. तुम्ही म्हणजे तुमची इन्फॉर्मेशन जी आहे तुमच्या रिलेटेड ग्रॅज्युएशन रिलेटेड ते इन्फॉर्मेशन जे आहे ते भरून घ्या. मी माझी ग्रॅज्युएशन रिलेटेड इन्फॉर्मेशन जे आहे तर ते भरून घेतो. तुम्ही कुठल्या क्लास किंवा ग्रेडमध्ये झाले होते ते सिलेक्ट करून घ्या. त्यानंतर तुम्हाला जर अदर पोस्ट ग्रॅज्युएशन झाले असाल तर पोस्ट ग्रॅज्युएशनबद्दलसुद्धा जे आहे तुम्ही इथं इन्फॉर्मेशन देऊ शकता, परंतु ते कंपल्सरी नाही आहे. नंतर इथं विचारते की डू यू हॅव ट्रेनिंग ऑर जॉब एक्सपिरियन्स फॉर अ पिरियड ऑफ 1 year ऑर मोअर आफ्टर द अटेनमेंट ऑफ दिस क्वालिफिकेशन. म्हणजे बघा तुम्हाला जे आहे तर ते ट्रेनिंग किंवा जॉब एक्सपिरियन्स आहे का एका वर्षापेक्षा जास्त, तर असेल तर तुम्हाला येस करायचं आहे, नसेल तर तुम्हाला सिंपल नो करायचं आहे. त्यानंतर विचारते की हॅव यू अंडरगॉन अप्रेंटिसशिप आयदर इन SBI ऑर एनी अदर ऑर्गनायझेशन अर्लियर, म्हणजे याआधी तुम्ही जे आहे तर ते कुठं अप्रेंटिसशिप केली आहे का, तर असेल तर येस करा, नसेल तर नो करा. त्यानंतर जे आहे तर तुम्हाला जर कुठं तुम्ही याआधी जर काम केलं असेल तर त्याची डिटेल जे आहे तुम्हाला इथं पूर्ण भरावे लागेल, अन्यथाही सोडून दिलं तरी चालेल. त्यानंतर जे आहे तर तुम्हाला ज्या कुठल्या लँग्वेजेस माहिती असेल तर ते लँग्वेजेस इथे टाकून घ्यायची आहे. ऑलरेडी मराठी इथे सिलेक्ट झाली आहे. त्यानंतर मी इथं हिंदी लँग्वेज टाकून घेतो. त्याचबरोबर मी इथं इंग्लिश लँग्वेजसुद्धा जे आहे तर ते टाकून घेतो. बघा हे लँग्वेज जे आहे तर ते टाकून झाल्यानंतर तुम्हाला जे आहे तर ते त्याच्या पुढे जे आहे तर ते तुम्ही रीड राईट स्पीक, म्हणजे तुम्ही मराठी बोलू शकता का, लिहू शकता का, वाचू शकता का, तर ते तुम्हाला जे आहे तर त्या पुढे तिन्ही भाषांसमोर तुम्हाला येत असतील तर तिन्ही तुम्हाला काय करायचं आहे, टिक करायचं आहे. या तिन्ही भाषांसमोर जे आहे तर ते म्हणजे तुम्ही लिहू शकता, बोलू शकता, वाचू शकता, या तिन्ही याच्यावर क्लिक केल्यानंतर आता तुम्हाला इथे एक ऑप्शन दिसेल व्हॅलिडेट युअर डिटेल्स. तर तुम्हाला व्हॅलिडेट युअर डिटेल्स या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. बघा व्हॅलिडेट युअर डिटेल्सवर क्लिक केल्यानंतर आता तुमच्या ज्या डिटेल्स आहेत तर ते सक्सेसफुली व्हेरीफाईड झालेले आहेत. आता तुम्हाला सिंपल सेव्ह अँड नेक्स्ट या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. बघा सेव्ह अँड नेक्स्ट या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर आता तुमच्यासमोर जे मित्रांनो पुढचा इंटरफेस, म्हणजे पुढची प्रोसेस जी आहे तर ती कम्प्लीट करण्याची पुढची प्रोसेस तुमच्यासमोर येईल. बघा आता तुमच्या फॉर्मचा प्रिव्ह्यू जो आहे तर तुमच्यासमोर आलेला आहे. बघा तुम्ही पूर्ण एकदा जी आहे तर तुमची माहिती जी आहे तर ते प्रॉपर इथे चेक करून घ्या, कारण पुढे प्रोसेस केलं की तुम्हाला एडिट हा जो फॉर्म आहे तर तो एडिट करता येणार नाही. तर इथं बघा आय कन्फर्म धिस इज माय फोटो, म्हणजे हा तुमचा फोटो आहे, यावर क्लिक करा. आणि यावर क्लिक केल्यानंतर खाली स्क्रोल डाऊन करायचं आहे. आणि खाली स्क्रोल डाऊन केल्यानंतर तुम्हाला इथं बघा इथं खाली स्क्रोल डाऊन केलं की आता तुम्हाला आय ॲग्री या बटनावर क्लिक करायचं आहे. आय ॲग्री या बटनावर क्लिक केलं की पुन्हा एकदा जे आहे तर ते आय कन्फर्म धिस इज माय साईन यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. आणि पुन्हा एकदा तुमच्या डिटेल्स जे आहेत तर ते चेक करून घ्या, कारण नंतर पुढची प्रोसिजर जर कम्प्लीट झाली रजिस्ट्रेशनची तर नंतर तुम्हाला एडिट करता येणार नाही. तर मी सिंपल कम्प्लीट रजिस्ट्रेशन ऑप्शनवर क्लिक करतो. बघा
तर इथं बघा, इथं सांगितलेलं आहे की ऑन कम्प्लिशन ऑफ रजिस्ट्रेशन नो चेंजेस ऑफ डेटा ऑलरेडी एंटर, म्हणजे तुम्हाला नंतर जे आहे तर ते चेंजेस करता येणार नाही, नंतरची प्रोसेस जी आहे तर ती पेमेंटची आहे. तर मी आता ओके या बटनावर क्लिक करतो. बघा, आर यू शुअर टू कंटिन्यू, ओके या बटनावर क्लिक करा. आता तुमच्यासमोर पुढची प्रोसेस जी आहे मित्रांनो, तर तुमच्यासमोर पुढची प्रोसेस आता तुमच्यासमोर येईल. बघा, आता अशा प्रकारची पुढची प्रोसेस जी आहे तर तुमच्यासमोर आली आहे. तर तुम्हाला इथं सिक्युरिटी कोड जो आहे तर पुन्हा रिफ्रेश करायचा आहे. तर तुम्हाला हा जो सिक्युरिटी कोड आहे तर तुम्हाला काय करायचं आहे, हा सिक्युरिटी कोड इथं टाकून घ्यायचा आहे. मी हा सिक्युरिटी कोड टाकून घेतो. त्यानंतर तुम्हाला जे आहे तर ते तुमच्यासमोर जेवढं किती पेमेंट असेल तर तुमच्यासमोर तशा प्रकारचा पेमेंटचा ऑप्शन येईल. तर तुम्हाला सबमिट या बटनावर क्लिक करायचं आहे. बघा, सबमिट या बटनावर क्लिक केल्यानंतर डू यू वॉन्ट टू सबमिट, तर तुम्हाला ओकेवर क्लिक करायचं आहे. बघा, ओकेवर क्लिक केल्यानंतर आता तुमच्यासमोर जे मित्रांनो, तर पुढची प्रोसेस जी आहे तर ती पेमेंटची, म्हणजे पेमेंट गेटवे जो आहे तुमच्यासमोर, पेमेंट गेटवे तुमच्यासमोर येईल. बघा, अशा प्रकारचा पेमेंट गेटवे तुमच्यासमोर आलेला असेल तर तुम्ही तुमचं डेबिट कार्डचे डिटेल टाकूनसुद्धा पेमेंट करू शकता. त्याचबरोबर इंटरनेट बँकिंगने करू शकता, त्याचबरोबर क्रेडिट कार्डनेसुद्धा करू शकता, किंवा क्यू आर कोड स्कॅन करूनसुद्धा करू शकता, किंवा यू पी आयनं सर्वात सिम्पल आहे. तुम्ही तुमचं यू पी आय आय डी टाकून जे आहे तर ते मेक पेमेंट या बटनावर, तुम्ही तुमचा जो काही यू पी आय आय डी असेल तर तो तुम्ही तुमचं यू पी आय आय डी टाकून घ्या आणि सिम्पल मेक पेमेंट या बटनावर क्लिक करा. आणि मेक पेमेंट या बटनावर क्लिक केल्यानंतर आता तुमच्या मोबाईलमधून जे आहे तर ते पैसे जे आहेत मित्रांनो तर ते कटून जातील. बघा, तुमची रिक्वेस्ट जी आहे तर ती आता प्रोसेस झालेली आहे. तर आता तुमच्या अकाउंटमधून जे आहे तर ते पैसे जे आहे तर ते आपोआप कटून जातील. बघा, तर इथं जे आहे तर तुम्हाला तुमचा जो म्हणजे तुमचा जो आय डी आहे तर तुम्हाला तुमचा आय डी टाकून घ्यायचा आहे. जो कुठला तुमचा आय डी असेल तर तो तुम्हाला तुमचा यू पी आयचा आय डी इथं टाकायचा आहे. आणि बघा, आता तुम्ही यू पी आय आय डी टाकल्यानंतर तुम्हाला सिम्पल मेक पेमेंट ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. आता मेक पेमेंट ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर आता तुमच्या अकाउंटमधून जे आहे तर ते तुमचं पेमेंट जे आहे तर ते होऊन जाईल. म्हणजे तुम्ही कुठलीही एक निवडू शकता प्रोसेस आणि त्यानंतर तुमचं पेमेंट जे आहे तर ते पूर्ण कम्प्लीट झालेलं असेल. तर आता ही प्रोसेस जी आहे तर ते पूर्ण कम्प्लीट झाल्यानंतर सिम्पल तुम्हाला काय करायचं आहे, तर तुम्हाला पुन्हा जे आहे तर ते होमपेजवर यायचं आहे. बघा, तुम्हाला पुन्हा इथं होमपेजवर आल्यानंतर तुमचा जो रजिस्ट्रेशन नंबर तुमच्या मोबाईलवर आला असेल तर तुम्हाला तुमचा रजिस्ट्रेशन नंबर काय करायचं इथं टाकून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर तुमच्या मोबाईल नंबरवर जो पासवर्ड आलेला असेल तर तो पासवर्ड तुम्हाला इथं टाकून घ्यायचा आहे. रजिस्ट्रेशन नंबर आणि पासवर्ड टाकल्यानंतर तुम्हाला हा सिक्युरिटी कोड जो आहे तर तुम्हाला हा सिक्युरिटी कोड टाकायचा आहे. कॅपिटल असेल तर कॅपिटल, स्मॉल असेल तर स्मॉल. आणि या सिक्युरिटी कोड टाकून झाल्यानंतर तुम्हाला सबमिट या बटनावर क्लिक करायचं आहे. सबमिट या बटनावर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर तुम्ही भरलेला फॉर्म येईल. तर तो फॉर्म तुमच्या मोबाईलमध्ये डाऊन किंवा तुमच्या लॅपटॉपमध्ये जो आहे तर तो डाऊनलोड करून घ्यायचा आहे. आणि डाऊनलोड करून घ्यायचा आहे आणि तो व्यवस्थितरित्या जो आहे तर तो सेव्ह करून घ्यायचा आहे. कारण तुम्हाला जे आहे तर ते पुढच्या प्रोसेससाठी ते फायदेशीर ठरू शकते. त्यानंतर जे आहे तर ते ऑगस्टमध्ये एक्झाम होणार आहे. तर ऑगस्टच्या आधी जे आहे तर ते तुम्हाला तुमचं हॉल तिकीट अवेलेबल होऊन जाईल. तर मित्रांनो, अशा प्रकारे आज आपण एस बी आय बँकेच्या अप्रेंटिसशिप या पदासाठी स्टेप बाय स्टेप पूर्ण प्रोसिजर बघितली. तर जर तुम्हाला हा व्हिडिओ कशाप्रकारे वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. त्याचबरोबर जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आणि आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, याच्यासाठी एवढेच थँक्यू. जय हिंद, जय महाराष्ट्र.